कसे आहात मित्रांनो? मी आविष्कार आहे, तुमचं न्यूट्रिशनशियलमध्ये स्वागत करतो. आज आपण मित्रांनो एक छोटासा क्वेश्चन कव्हर करणार आहे. तो म्हणजे वेट ट्रेनिंग नंतर दुसऱ्या दिवशी आपलं अंग का दुखतं, मसल्स का दुखतात, राईट? त्याचा आपण आज रिझन बघूया. ठीक आहे, तर चला स्टार्ट करू. मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही चॅलेंजिंग वेट उचलतात, राईट, वेट ट्रेनिंग करतात, चॅलेंजिंग वेट उचलतात, तुमच्या मसलवर अतिरिक्त लोड देतात, राईट. आपण डंबेल्स घेतो म्हणजे काय करतो, अतिरिक्त लोड देतोय मसलवर. तर तेव्हा काय होतं मित्रांनो, तुमच्या मसलवर स्ट्रेस येतो आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या मसलमध्ये वेअर अँड टेअर होतं. वेअर अँड टेअर म्हणजे तुटफूट होते, इन्फ्लेमेशन होतं, जखम होते. आता इन्फ्लेमेशन होतं किंवा जखम होते ती कशी होते, कुठे होते, नेमकी मसलवर. तर मित्रांनो, जो काय तुमचा स्केलेटल मसल आहे, आता जर तुम्ही त्याची मसल बेली जर बघितली, आता मसल बेली म्हणजे कोणती, जो मधला पोर्शन असतो फुगीर, राईट. हा जो काय ही जी बेली येते तो मधला पोर्शन आहे मसलचा आणि साईडला मसल इकडे टेंडन्सनी जॉईंट आहे, राईट. तर मग जो मधला फुगीर पोर्शन असतो मसलचा त्याला मसल बेली म्हणतात. फिगरमध्ये दिसेल तुम्हाला. जर त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर असंख्य प्रकारचे असे गुच्छ असतात. कशाचे? फेसिकुलसचे. आणि समजा त्याच्यापैकी त्या असंख्य गुच्छांपैकी जर तुम्ही एका फेसिकुलसला जर बाहेर खेचलं तर तुम्हाला दिसेल की त्यामध्ये सुद्धा छोट्या प्रकारचे अनेक असे तारांसारखे रेषे आहेत, स्ट्रक्चर्स आहे, लाईक फायबर्स आहे. ठीक आहे, त्याला म्हणतात मायोफायब्रिल. तर जेव्हा पण तुम्ही वेट ट्रेनिंग करतात, डंबेल्स उचलतात, डंबेल्सचं उदाहरण घेतोय आपण, कोणतं पण वेट ट्रेनिंग, जेव्हा वेट ट्रेनिंग करतात, जेव्हा चॅलेंजिंग वेट उचलतात स्पेशली, तेव्हा काय होतं, या सर्वांवर स्ट्रेस येतो. मसलचे एवढे जे कंपोनंट त्याच्यावर सर्वांवर स्ट्रेस येतो आणि काय होतं, यांच्यामध्ये वेअर अँड टेअर होतं, तुटफूट होते. म्हणजे काय होतं, तर तुम्ही ॲक्च्युली काय करता, वेट ट्रेनिंग करता म्हणजे तुम्ही मायक्रोस्कोपिक लेवलवर जखम करताय तुमच्या मसलला, राईट. जखम करताय, हेअर लाईक क्रॅक्स पडतात त्याच्यावर मसलवर. तर मग म्हणजेच वेअर अँड टेअर होतं, राईट. इन्फ्लमेशन होतं, जखम होते, इंजुरी होते. आणि मित्रांनो, जिथे इंजुरी आली, जखम आली, तिथे दुखणं आलंच, बरोबर ना. आपल्याला जखम झाली तर ती दुखणारच, राईट, जोपर्यंत ती बरी नाही होत तोपर्यंत. तर मित्रांनो, ही जी कंडिशन आहे, क्रॅक्स पडतो, आपण जे क्रॅक्स पाडतो आपल्या मसलवर, जखम करतो, त्याला टेक्निकल लँग्वेज मध्ये म्हणतात मायक्रोट्रॉमा. मायक्रोट्रॉमा म्हणजे मायक्रो म्हणजे सूक्ष्म, छोटा, एकदम बारीक, आणि ट्रॉमा म्हणजे जखम, इंजुरी, आघात, लाईक इन्फ्लेमेशन. ठीक आहे. तर आता मित्रांनो, हे चुकीचं आहे का? मग आपलं अंग दुखतं, जखम होणे म्हणजे चुकीचं आहे का? आता ते बघूया आपण. आता मित्रांनो, ही जी गोष्ट आहे, जखम जी होती आपल्या बॉडीमध्ये, मायक्रोट्रॉमा जो होतोय, ती बॉडीसाठी ॲबनॉर्मल गोष्ट आहे, बरोबर ना. ॲबनॉर्मल थिंग आहे ती. त्याच्यामुळे बॉडी काय करायला लागते, त्याला रिपेअर करायला लागते. आता साधारणतः जी मसल रिकव्हरी आहे, मसल रिपेअर होण्यासाठी बॉडीला 24 ते 72 आवर लागू शकतात. पण आता मित्रांनो, हे काय आहे, तुमच्या न्यूट्रिशनवर डिपेंड आहे. तुम्ही कशा प्रकारचं न्यूट्रिशन घेताय, ओके, घेताय का नाही घेते, त्याच्यावर डिपेंड आहे हा टायमिंग, राईट. तर मित्रांनो, आता जेव्हा रिकव्हरी होते आपल्या मसलची, तर मित्रांनो आपली बॉडी ही खूप हुशार आहे. आपली बॉडी काय करते, जेव्हा त्याला आपण प्रॉपर न्यूट्रिशन घेतो, प्रॉपर न्यूट्रिशन घेतल्यामुळे मसल जेव्हा रिकवर होत राहतो, तेव्हा बॉडी काय करते, त्याला पहिल्यापेक्षा थोड्याशा मोठ्या साईजमध्ये डेव्हलप करते. म्हणजे त्याला पहिल्यापेक्षा थोडंसं स्ट्रॉंग बनवते, राईट. आता म्हणजे स्ट्रॉंग बनणं म्हणजे काय होईल, जे मायोफायब्रिल आहे ते सुद्धा स्ट्रॉंग बनेल आणि इनडायरेक्टली मग काय होतं, फेसिकुलस पण थोडा स्ट्रॉंग बनेल, मोठा होईल. त्याच्यामुळे तुमचा ओव्हरऑल मसल काय होईल, मोठा दिसायला लागेल, राईट, स्ट्रॉंग होऊन जाईल तुमची मसल. बॉडी हे कशासाठी करते, त्यांना का स्ट्रॉंग करते, कारण की पहिल्या जितका जर नंतर पुन्हा कधी लोड पडला मसलवर तर कमीत कमी मायक्रोट्रॉमा हो, राईट. बघितलं असेल तुम्ही, जर पहिल्या आठवड्यात तुम्ही समजा 10 किलोचे बायसेप कर्ल केले, डंबेल्स मारले, तर तुमचा जर तुम्ही तेच 10 किलोचं वेट घेऊन जर दुसऱ्या हप्त्यामध्ये मारलं तर कमीत कमी मायक्रोट्रॉमा, कमी दुखतं बघा. पहिल्या हप्त्यात जास्त सोरनेस असतो, पेन असतो, आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये थोडा कमी होऊन जातो किंवा होत पण नाही काहींना तर, राईट. त्याचं रिझन हे, बॉडी लगेच स्वतःला डेव्हलप करून टाकते, राईट. तर मित्रांनो, त्याच्यामुळे जर ग्रोथ पाहिजे असेल तर हे होणं, मायक्रोट्रॉमा होणं गरजेचं आहे. ओके. आपण काय करतो जिममध्ये, याकरता आपण प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड घेत असतो. आपण 10 किलोचंच वेट वर्षभर नाही मारत बसेल, बरोबर ना. आपण वाढवत असतो. कशासाठी, तर त्याचं रिझन हेच आहे. तुम्हाला तुमचा ट्रेनर सांगतो की वेट वाढवत जा, प्रोग्रेसिव्ह एक्सरसाइज करत जा, प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड घेत जा, राईट. इफेक्टिव्ह एक्सरसाइज कशासाठी असतात, हे सर्व याच्यासाठीच असतात. म्हणजे तुमचं वेअर अँड टेअर झाल्यानंतर त्याची पण
इथे मात्र गोष्ट येते न्यूट्रिशनची. तुम्ही जोपर्यंत न्यूट्रिशन देत नाही, आता काही जण म्हणतील की आम्ही तर आतापर्यंत न्यूट्रिशन नाही घेतलं, प्री वर्कआउट नाही, पोस्ट वर्कआउट नाही, काहीच नाही, मिल नाही, प्रोटीन नाही घेत, तरी आमची रिकव्हरी होऊन जाते. तर मित्रांनो, तुमच्या बॉडीमध्ये तेवढी दानत आहे, तेवढी तुमच्या बॉडीची दानत आहे की ती झालेलं काम, मधलं काम ती तिचं रिपेअर करून टाकते व्यवस्थित, राईट. तर ती रिपेअर करते, पण ग्रोथ नाही होणार. कारण ग्रोथसाठी लागतं प्रोटीन, मायक्रोन्यूट्रियंट लागतात, राईट. मॅक्रोन्यूट्रियंट लागतात. जर ते नसेल भेटत तर ग्रोथ होणार नाही. मसल रिकव्हरी होऊन जाते. तुम्ही जर बघितलं असाल, वर्षानुवर्ष जिम मारतात पोरं, तर त्यांची ग्रोथ नाही होत मसलची. त्याच्या मागे रिझन असतं, खूप चांगली जिम मारतोय व्यक्ती, खूप चांगली जिम मारत जरी असला आपल्याला दिसतं, पण त्याची ग्रोथ नाही होत, व्यवस्थित दिसत नाही, बॉडी टोन नाही राहत, साईज नाही राहत. त्याचं कारण हे. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं इंटेन्स वर्कआउट कराल तेवढाच तुमचा प्रॉपर डाईट पण असला पाहिजे. तुम्ही डाईट पण तुमचा कस्टमाइज करत राहिलं पाहिजे. जसे जसे इंटेन्सिटी वाढते तसं तसा डाईट पण कस्टमाइज होत राहतो, राईट. तुम्ही जर डायटिशियनला बघितलं तर तुम्हाला दर 25 ते 30 दिवसांनी बोलवतात. कशासाठी बोलवतात? चेंजेस करण्यासाठी, ठीक आहे. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. त्याच्यामुळे आता घाबरून जायचं नाही. सोरनेस आला म्हणजे काही चुकीचं झालं नाही. लोक काय करतात, या ट्रेनरने मला शिकवलं, सोरनेस आला मला, हा जरा चुकीचं शिकवतो असं समजतात. तसं काही नाही मित्रांनो. सोरनेस ही जिममध्ये लिहिलेलं असं तुम्ही बघितलेलं आहे का? नो पेन नो गेन. त्याचं रिझन तेच आहे. जोपर्यंत तुम्हाला पेन नाही भेटणार तोपर्यंत गेन होणार नाही बॉडी, ठीक आहे. आता जे ॲडव्हान्स ट्रेनिंग करतात त्यांच्यामध्ये सोरनेस हा शक्यतो येत नाही. त्यांची रिकव्हरी फास्ट असते. ॲडव्हान्सवर ट्रेनिंग करताय म्हणजे त्यांचा डाईट वगैरे चांगला आहे, रिकव्हरी फास्ट असते. काही वेळेस त्यांचं म्हणजे दुखत पण नाही, सोरनेस येत नाही, त्यांना पेन होत नाही दुसऱ्या दिवशी. पण बहुतेक जणांना हा प्रॉब्लेम नाही ॲक्च्युली, तो होत राहतो. पेन हे होत राहतं. म्हणजे आता काही ना काही एकदमच प्रोग्रेसिव्ह दर आपल्याला वेट चेंज करतायत तेव्हा होतं त्यांना. बहुतेक जणांना होतं, काहींना नाही होत, काहींना होतं. ते बॉडीवर डिपेंड आहे आपल्या, ठीक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला आशा आहे तुम्हाला कळालं असेल. तुम्हाला काही डाऊट असेल, ओके, अजून तुमचे काही क्वेश्चन असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्की त्याचं उत्तर देईल, ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. थँक्यू.